मुंबई पाठोपाठ पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराच्या हवेच्या गुणवत्ता देखील ढासळलेली पाहायला मिळते. गेल्या 2 दिवसापासून पुणे शहरासह पिंपरी चिंचवड शहर असेल किंवा पुणे जिल्हा असेल या सगळ्यामध्ये हवा प्रदूषणात मोठी वाढ जी आहे हवेच्या प्रदूषणात ती झालेली पाहायला मिळते. खरं तर गेल्या काही दिवसापासून पुणे शहराची जी गुणवत्ता आहे हवेची ती मोठ्या प्रमाणात ढासळली होती. मात्र 2 दिवसापूर्वी हलक्या सरीचा पाऊस जो पुण्यात झाला होता त्यानंतर हवा प्रदूषणात थोडी कमतरता जाणवत होती. हवेचं प्रदूषण थोड्या प्रमाणात कमी झालं होतं. पण पुन्हा एकदा दिवाळीनिमित्त लक्ष्मीपूजन असेल किंवा नरक चतुर्दशीनिमित्त जे फटाके फोडण्यात आले त्यानंतर पुन्हा एकदा हवेची गुणवत्ता खरं तर ढासळलेली पाहायला मिळते. मुंबई पाठोपाठ पुण्यात आणि पिंपरी चिंचवड शहरात देखील हवा प्रदूषणाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. खरं तर 7 ते 10% पर्यंत फटाके जे आहे ते फोडण्याची परवानगी देण्यात आली होती. पण यानंतर देखील अनेकांनी जे आहे ते फटाके फोडले आणि त्यासह पुणे असेल पिंपरी चिंचवड असेल मुंबई पाठोपाठ आता या दोन्ही शहरामध्ये हवेची गुणवत्ता जी आहे ती ढासळलेली पाहायला मिळते. खरं तर पुण्यात जे आहे ते हवेची गुणवत्ता निर्देशांक जो आहे तो 10% पुन्हा एकदा ढासळल्याचा एक अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. आणि जे आहे ते सफर जी एक संस्था आहे तिनं जे सर्वे केला त्यानंतर अतिवाईट श्रेणीत जी आहे ते हवेची गुणवत्ता पुणे शहरासह पिंपरीची जी आहे पिंपरी चिंचवडची ते खरं तर ढासळलेली पाहायला मिळते. आणि पुन्हा एकदा जो प्रश्न आहे खरं तर वायू प्रदूषणाचा तो ऐरणीवर आलेला आहे. कारण देशातील दिल्ली असेल किंवा इतर शहरं असतील राज्यातील मुंबई असेल नागपूर असेल नाशिक असेल किंवा इतर शहरामध्ये जी आहे ती हवेची गुणवत्ता ढासळलेली पाहायला मिळत होती. आणि आता त्यानंतर पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात सुद्धा वायू प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढलेलं पाहायला मिळते आणि गुणवत्ता जी आहे हवेची ती ढासळलेली पाहायला मिळते. आणि पुढील काही 4 दिवसात हे वातावरण असंच राहील असा एक अंदाज देखील पर्यावरण तज्ज्ञाकडून वर्तवण्यात आला आहे. कॅमेरा पर्सन अभिजित पिसेसह अभिजित पोते TV9 मराठी पुणे. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.